नमस्कार, मी शुभ्रा. कसे आहात सगळे? मजेत आहात ना? मजेत असलीच पाहिजे. आणि किती छान पाऊस पडतो, मस्त. ह्या पावसाचा सगळेजण आनंद घेत आहे की नाही? चला तर मग मज्जा करायला पाहिजे ना या पावसात. तर हा समोरचा आपल्याला रोड दिसतोय ना, माझा आवाज येतोय की नाही? हा समोरचा जो रोड दिसतोय तो JNPT रोड आहे. म्हणजेच आता आपण जिथे आहोत तो करंजा या ठिकाणी. आणि समोरच या साईडला वरती हे सगळं डोंगराळ परिसर आहे. आणि आम्ही गुगलला सर्च केलंय की ह्या डोंगरावरती खूप छान असं शंकराचं मंदिर आहे. तर ते शोधत शोधत आपण आता वरती जाणार आहोत. आणि पिकनिकसाठीचं एक नवीन ठिकाण आहे. खूप जण पावसात इकडे मोठ्या मोठ्या धबधब्यांवरती मजा करताना आता आपण बघितलंच. तो वरती जाऊन अजून काय मजा येते ती बघूया. आता मी पावसात भिजते, चला लवकर लवकर. हा बघा, आम्ही मॅप स्टार्ट केलाय. हा जो रोड दिसतोय तो JNPT रोड आहे. आणि JNPT रोडवरून हा बघा इथे लेफ्ट हँड साईडला वरती जाण्यासाठी रोड दिलाय. तोच हा इकडचा समोरचा रोड आहे. म्हणजे हा बघा, ही जी गाडी येते तो. चला तर जाऊया. हा वरती जाण्यासाठी रोड आहे. धबधब्याखाली भिजण्यासाठी गाड्या ज्या ह्या वरती गेल्या होत्या त्या आता सगळ्या खाली जात आहेत. इकडे वरती रिक्षा पण आहेत. जरासच वरती आलो आणि मस्त थांबलो, कारण की तुम्हाला माहिती आहे हा सगळी एवढी सुंदर अशी ही हिरवीगार निसर्ग आणि मस्त मस्त धबधबे. मग काय मोह आवरत नाही थांबायचा. इतकं सुंदर सगळं क्लायमेट बघून. आणि एक खूप छान अशी गोष्ट मी दाखवणार आहे, ते म्हणजे नवी मुंबईतलं विमानतळ, जे इथून स्पष्टपणे दिसतंय. बघूया आपण. नवी मुंबईची डेव्हलपमेंट एवढी फास्ट चालू आहे की आपण बघतोय आता हे समोर विमानतळाचं काम चालू आहे. काम म्हणजे आता ऑलमोस्ट हे होत आलंय. हा रनवे तयार झालाय. जस्ट याच्या बाजूचं हे क्लायमेट बघा किती सुंदर वाटतंय. मस्त धबधबे आणि वर पर्यंत गाड्या गेल्यात. इथे बरीचशी लोक सगळी थांबली आहेत आमच्यासारखीच. आणि ह्या साईडला हे बघू शकता नवी मुंबईतलं विमानतळ. रनवे पण तयार झालाय दिसतोय. हा बघा आपल्याला जस्ट हा बघा. आणि हे बाकी सगळे कंटेनर्स JNPT. सगळं धुकं धुकं झालंय. धुकं धुकं. बापरे, खाली बघ. जस्ट वेट वेट वेट. नवी मुंबईत पण एवढी छान छान ठिकाणं आहेत ती फिरण्यासारखी. एकदम डोंगरावरती हे आहे शिव मंदिर. आणि हे समोर दिसतंय ते विमानतळाचं काम. केवढं सुपर झालंय सगळं. खरं नवी मुंबईत नंतर घर घेणं खूप इम्पॉसिबल आहे. कोणी घर घेण्याचा विचार करत असाल तर नक्कीच लवकरात लवकर घर घेऊ शकता इकडे. खूप मस्त. चला आपण आता जाऊया देवळात. कसं आहे बघा, सांगते तुम्हाला. हे सगळे जे बाप्पा आहेत तेच आपल्या चॅनलला पावतात असं वाटतं मला. कारण की बघा ना, बाकीचे जे असे व्हिडिओ काही टाकले ना तेवढेसे चालत नाही का. कुठल्याही गावातल्या मंदिराचा एखादा मी व्हिडिओ आपल्या चॅनलवर टाकला की तो भरपूर एक्सप्लोअर होतो. खूप जण बघतात. ठीक आहे, म्हणजे देवळं आपल्यासोबत. चला पाय पडूया.
वडाचं झाड बघा केवढं मस्त एकदम विस्तारलंय. इकडे बॅक साईडला काय आहे बघूया. ट्रेनचा आवाज येतोय. धबधबा, पाण्याचा खळखळाटाचा आवाज येतोय तिथून. कोण म्हणेल सांगा आपण मुंबईत आहोत. एवढं छान ठिकाण आहे. हा सगळा मागचा निसर्ग एवढा घनदाट, सगळं हिरवीगार, ही निसर्गाची चादर बघता आपण असं कोण म्हणेल की आपण मुंबईत आहोत. म्हणजे मला तर विश्वासच नाही बसत. जस्ट घरातून बाहेर पडावं, 15 मिनिटावरती यावं आणि एवढा सुंदर निसर्ग. खरंच किती छान ठिकाणं आहेत या. म्हणजे शोधलं तर नक्की आपल्याला सापडेल. खरंच ही सुंदर ठिकाणं आहेत. आणि ना एक गोष्ट ऑब्झर्व केली आहे की जिथे जिथे असं आपलं शंकर देवाचं मंदिर असतं ना, तर बाजूला असा तो खळखळाट पाण्याचा असतोच असतो. म्हणजे ते वेगळंच असं वाटतं की आता आम्ही मार्लेश्वरला पण जातो ना देवरूखमध्ये रत्नागिरीत, तर तिथे सुद्धा ते सगळे धबधबे म्हणजे अगदी एवढं ते सुंदर वाटतं ना. ॲज इट इज मला ना आता मार्लेश्वरची आठवण आली. ठीक आहे, तर मार्लेश्वरला नाही आहे, पण हे मुंबईतलं मार्लेश्वर बोलू शकतो. खरंच किती सुंदर सुंदर धबधबे आहे तिकडे, एकदम मस्त. खरं नक्की या सगळ्यांनी या विकेंडला. फार लांब नाही आहे. सगळे जे डिटेल्स आहेत ते मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईल, कसं यायचं, कुठे यायचं ते. खरंच सुंदर वेळ आपण घालवू शकतो पावसातला. खरंच एकदम छान छान मुमेंट आपण इकडे घालवू शकतो. गाडीत येऊन बसलोय आणि ना मागच्या सीटवर ऋषी झोपलाय. तुम्ही म्हणत असाल आज ऋषी कुठे आहे, ऋषीला घरी ठेवलंय की काय. तर ऋषी काय घरी राहणारातला नाहीये. ऋषी घरातल्या माणसांना पण ओढून घेऊन येतो. ऋषीच्या काकाची आज नाईट शिफ्ट आहे. तो झोपला होता पण त्याने उठवून आणलंच. असं आहे ऋषी. मग ऋषीचा काका आता पाय पडायला गेला आणि ऋषी मस्त मागे निवांत झोपलाय. ऋषी दाखवते तुम्हाला. मस्त झोपलाय. चालायला दमायला होतं पण बोलायला बिलकुल दमायला होत नाही ऋषीला. फिरायला आला की झोपायचं. ऋषीचा केतन काका एकटा एकटा मज्जा. तर हे बघा खाली कसलं खतरनाक दिसतंय. मला तर सांगू, मला तर काय माहिती नाही. मला रत्नागिरीतल्या सगळ्या ठिकाणांची आठवण येते. टिकलेश्वरलाच जवळजवळ आल्यासारखं वाटतंय. कसलं खोल दिसतंय तिकडे ते विमानतळ. खरं आणि विमान जेव्हा अशी टेक ऑफ वगैरे होतील ना, तेव्हा आपण इथे यायला हवं. कसली दिसतील यार, म्हणजे छत्री उडत जाते. बापरे, मस्त सगळी ग्रीनरी. आणि ते खालून आपण ज्या रोडने आलो ते रोड दिसतात बघा. मस्त मस्त. आणि हे त्या साईडला करंजाडा, बरोबर ना वैभव? करंजाडा लोकेशनला आहोत आपण. आणि काही लोक आहेत ना बघा त्या पॉइंटला पण गेली आहेत. मस्त मजा करतायत. जाऊ दे, पण ऋषी झोपलाय गाडीत तर आपण नाही जाऊ शकत. इथूनच मज्जा. खूप मस्त वाटतंय. खरं पावसाचा आनंद. हा जो विमानतळाचा आपण एरिया पाहतोय ना, तो नवीन डेव्हलपमेंट आहे ही. पुष्पक नगर, दापोडी. आणि इथे बघा आपण ट्रेनचा मगाशी आवाज बघितला ना, तर जस्ट वेट, झूम करून दिसते की नाही. तर ही बघा, ही इकडे मालगाडी आहे, राईट ना. JNPT टू पनवेल. आणि हा सगळा सुंदर असा परिसर, विमानाचा रनवे. आणि कसलं वाटेल हे सुंदर. हा, सगळे मोठे मोठे असे डोंगर, पण मातीचे नाही म्हणू शकणार, दगड असतो ना तसे पूर्ण काळे काळे मोठे म्हणजे डोंगर होते. आता फायनली ते सगळं म्हणजे काम करून आणि कसं केलंय हे सगळं. सुंदर, एकदम सुंदर, खरंच सुंदर. खरंच नवी मुंबई एवढ्या फास्ट डेव्हलप होते ना. आम्ही आता हे रिसेंटली 1-2 वर्षापासून
आपण बघतोय ही एवढी जोरात कामं रात्रंदिवस चालू आहे त्यांची. आणि आता हे कधी विमान इथून उड्डाण घेईल सांगू पण शकत नाही. आय थिंक कधी डेट दिली आहे, डिसेंबर 2024 पासून इथे हे विमानसुद्धा उड्डाणं करणार आहेत. तर किती छान गोष्ट आहे ही, खरंच मस्त. खरंच तुम्ही जर आपलं असं घराचा वगैरे विचार करणार असाल ना, नवी मुंबई बेस्ट ऑप्शन आहे, खरंच बेस्ट ऑप्शन आहे. ठीक आहे, असं वाटतं इथून मुंबई खूप लांब वगैरे, पण नाही आहे तसं. सगळं ट्रॅव्हलिंग म्हणा, आता सी लिंक होतोय, या सगळ्या गोष्टीने हे जवळ आहे, खूप पण छान आहे. हे असं सगळं निसर्गाच्या सानिध्यात राहायचं असेल ना, म्हणजे स्पेशली माझ्यासारखीला, तर मी तर हे म्हणजे असं निवडेल नवी मुंबई. मला फार आवडतं. कमीत कमी खर्चात तुम्ही इथे येऊ शकता. जर यायचंच असेल तर पनवेल स्टेशनपासून इथे ऑटोही येतात. पनवेलपर्यंत तुम्ही ट्रेनने येऊ शकता. फॅमिलीसोबत वगैरे आपण ही छान छोटीशी ट्रिप अरेंज करू शकतो. आणि मस्त टिफिन वगैरे बनवून घेऊन यायचा आणि छानपैकी इकडे मस्त बसून जेवायचं आणि या पावसाचा धबधब्याचा आनंद घ्यायचा. आणि बाकी असं फ्रेंडसोबत आपण गाड्या घेऊन पण इथे येऊ शकतो. असं एक खूप छानसं ठिकाण आहे नवी मुंबईमधलं. याचं लोकेशन डिस्क्रिप्शनमध्ये मी देईलच. अशा छान छान एकदम लोकेशन मी मुंबईतली ही सगळी हिरवळ तुमच्यापर्यंत शेअर नक्कीच करणार आहे. तर आता असंच आपण भेटूया नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत तुम्ही तुमची काळजी घ्या. बाय.